नमस्कार, सुपर किचन मराठीमध्ये आपलं स्वागत आहे। आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत उत्तम सुगरण होण्यासाठी 12 महत्त्वाच्या किचन टिप्स। हिरवी मिरची फ्रीजमध्ये ठेवताना मिरचीचे देठ काढून मग फ्रीजमध्ये ठेवावी, त्यामुळे मिरची जास्त दिवस चांगली राहते। गव्हाच्या पिठाला जाळी लागू नये म्हणून त्यात तमालपत्र टाकून ठेवावे, यामुळे पिठाला जाळी लागत नाही। डाळीमध्ये थोडासा रवा मिक्स केल्यास दही वडे मस्त अगदी मऊ लुसलुशीत बनतात। बेसनचं पिठलं बनवताना पीठ सर्वप्रथम कोरडं भाजून घ्या, नंतर पिठलं बनवा। पिठलं खूप स्वादिष्ट बनते। एखाद्या मसाल्याच्या भाजीत जर तिखट जास्त पडले तर त्यात थोडे टोमॅटो सॉस घालावे, म्हणजे त्याचा तिखटपणा कमी होईल। बासुंदी आदल्या दिवशीच करून ठेवावी, किंचित घट्ट तर होतेच, पण जास्त मुरल्यामुळे रुचकर लागते। जर ग्रेव्हीमध्ये तेल किंवा तूप जास्त झाले तर ते फ्रीजमध्ये थोडा वेळ ठेवा। वर तरंगणारं तेल स्थिर होईल आणि आपण ते सहजपणे काढून टाकू शकतो। नंतर सर्व्ह करण्याअगोदर डिश पुन्हा गरम करा। मोदक तळातून फाटू नये यासाठी उकडायला ठेवण्याआधी ते पाण्यात बुडवून मग वाफवायला ठेवावेत, म्हणजे मोदकाला तडा जाणार नाही किंवा ते फुटणार नाहीत। साखरेचा पाक केल्यानंतर साखरेचे परत कण बनू नये यासाठी पाकात थोडेसे लिंबू पिळावे। दुधावरची साय चांगली दाट येण्यासाठी दूध गरम करून थंड झाल्यावर फ्रीजमध्ये ठेवा, त्यामुळे साय छान भाकरीसारखी जाड येते। साबुदाणा भिजत घालायचं लक्षात राहिलं नसेल तर साबुदाणा थोडासा भाजून गरम पाण्यामध्ये भिजत ठेवा। काही मिनिटातच खिचडीसाठी साबुदाणा तयार होईल।